आता वळूया पाचगणी फेस्टिवलकडे. 1852 सालापासून जागतिक दर्जाचं हिल स्टेशन म्हणून प्रसिद्ध असलेल्या पाचगणी येथे आय लव्ह पाचगणी हा महोत्सव सुरू झालाय. देशभरातून आलेल्या पर्यटकांनी याचा मनमुराद आनंद लुटलाय. लाल चुटूक आणि आंबट गोड स्ट्रॉबेरीचा आनंद, थंड हवेचं हिल स्टेशन, टेबल लँड, घोड्यावरून रपेट, मोटर बाईक राईड, सायकलिंग, निसर्गाचं सानिध्य, यासारखा आनंद पर्यटकांना फक्त पाचगणीतच मिळू शकतो. पाचगणी हिल स्टेशनची माहिती साता समुद्रपार जावी, या ठिकाणी पर्यटन आकर्षिले जावेत, यासाठी पाचगणी महोत्सवाचं आयोजन केलं गेलंय. ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक पद्धतीनं पर्यटकांचं स्वागत करण्यात आलं. पाचगणी महोत्सवाचं उद्घाटन पाचगणीच्या नगराध्यक्षा लक्ष्मीताई कराडकर, तहसीलदार रमेश शेडगे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पाचगणी येथील सर्व शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेत सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. आपल्याला स्वच्छ हिरवा पाचगणी ठेवायचा आहे. 3 दिवसाचा हा जे फेस्टिवल आहे पाचगणीकर, सगळ्यांनी शाळेनी, हॉटेल असोसिएशनी, व्यापारी असोसिएशनी, रोटरीनी, सगळ्यांनी एकत्र येऊन हा फेस्टिवल खूप छान प्रकारे ऑर्गनाईज केलेला आहे. सगळ्यांनी येऊन ह्या फेस्टिवलचा नक्की लाभ घ्यावा. पाचगणी फेस्टिवल 2017 खरंच एक आगळा वेगळा उपक्रम आहे. यामध्ये पाचगणीमधील सर्व शाळांचे विद्यार्थी, हॉटेल असोसिएशन, व्यापारी असोसिएशन आणि पाचगणी म्युन्सिपल कॉर्पोरेशन हे सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम घेतलेला आहे. 3 दिवस सुरू असलेल्या पाचगणी महोत्सवात सायकल रेस, रोड रेस, फनी गेम्स यासारख्या स्पर्धा पार पडल्या. 8,000 लोकसंख्या आणि 20,000 शाळेतील विद्यार्थी पाचगणी शहरात वास्तव्याला आहेत. विद्येचं माहेरघर म्हणून देखील ते परिचित आहे. वर्षभरात 8,00,000 पर्यटक इथे भेट देतात. पाचगणी महोत्सवामुळे पाचगणीची महती वाढण्यास नक्कीच मदत होणार आहे. विकास भोसले, झी मीडिया, सातारा.